Hi 11th standard student. In last video we have seen the topic the call of the soil. In that the first crop we have seen. In this video we are going to see the scent of rice, bhataचा suwas. The first year I was late for the rice sowing season and had to resort to growing the GR4 variety that was short term and recommended by the agriculture officers at कोसबाड. पहिल्या वर्षी लेखकाला व्यंकट अय्यर यांना भाताचं पेरणी करण्यासाठी उशीर झाला आणि त्यांनी जे रिकमेंडेड बाय द ॲग्रिकल्चर ऑफिसर ॲट कोसबाड येथे असणाऱ्या ॲग्रिकल्चर ऑफिसरने सल्ला दिल्याप्रमाणे त्यांना GR4 जातीचा व्हरायटीचा जो शॉर्ट टर्म कमी कालावधीमध्ये पिकणारा भात आहे त्याची लागवड करावी लागली. द नेक्स्ट इयर वी डिसाइडेड दॅट we would start early and try to find some good traditional variety of rice to grow. दुसऱ्या वर्षी त्यांनी असं ठरवलं की आपण लवकर भाताचे पेरणी लवकर करायची हंगामामध्येच आणि ट्राय टू फाइंड सम गुड ट्रॅडिशनल व्हरायटी ऑफ राईस टू ग्रो आणि पारंपरिक जातीचं भाताचं वाण आहे तो मिळवायचा. We had read about traditional variety of rice and knew that they did not require very high inputs of fertilizers. लेखकाने ट्रॅडिशनल व्हरायटी ज्या भाताच्या त्याच्याविषयी वाचायला सुरुवात केली. त्यांना त्याच्यातून समजले की जे पारंपरिक असणारे भात आहे त्याला जास्त प्रमाणामध्ये खतांची गरज नसते. These varieties were also quite strong and resisted pests. आणि त्या व्हरायटी असतात त्या वाण असते ते अतिशय मजबूत असते, स्ट्रॉंग असते आणि ते रेसिस्टेड पेस्ट म्हणजे त्या ठिकाणी सहजासहजी कीटकांना बळी पडत नाही, रोगाला बळी पडत नाही. वी वेअर शुअर दॅट इट वॉज दिस टाईप ऑफ राईस दॅट वूड ग्रो वेल इन आवर फार्म फेअर वी डिड नॉट यूज एनी केमिकल ॲट ऑल. आणि त्यांना खात्री होती कारण त्यांचे अशा प्रकारचा जो भात आहे तो त्यांच्या जमिनीमध्ये व्यवस्थित येईल कारण त्यांची जमीन आहे त्या जमिनीमध्ये आतापर्यंत त्यांनी केमिकलचा वापर केला नाही, रासायनिक खतांचा वापर केलेला नाही. आवर प्रिव्हियस इयर्स एक्सपिरियन्स अँड लो एल्ड हॅड टॉट us a lesson and we were sure we would not plant hybrids this year. आणि त्यांना जो अगोदरच्या वर्षी आलेला जो अनुभव होता पहिल्या फर्स्ट क्रॉपच्या वेळेस आणि त्यावेळेस त्यांना जे मिळालेलं कमी प्रमाणात उत्पन्न त्यामुळे त्यांनी ह्यावर्षी ठरवलं की आपण हायब्रिड्स आहे ते लावायचं नाही, प्लांट करायचं नाही. इन एप्रिल 2005 वी स्टार्टेड to look for a good variety of traditional rice. एप्रिल महिन्यामध्ये 2005 मध्ये त्यांनी पारंपरिक भाताचं वाण आहे तो मिळवण्याचा प्रयत्न शोधायला सुरुवात केली. इट वॉज वन ऑफ आवर नेबर्स इन द विलेज, अ बिझनेसमॅन फ्रॉम मुंबई हू ओन्ड लँड हू सजेस्टेड दॅट वी प्लांट अ लोकल सेंटेड व्हरायटी ऑफ राईस. त्यांच्या शेजारी जे एक बिझनेसमॅन होते मुंबईचे, त्यांनी तिथं जमीन घेतलेली होती आणि त्यांना सुचवलं लेखकाला की तुम्ही एक अशा प्रकारचं भाताची त्या ठिकाणी लागवड करा की सेंटेड व्हरायटी ऑफ राईस त्याची लागवड करा. मोस्ट ऑफ फार्मर्स इन अँड अराउंड द व्हिलेज ऑफ फेट हॅड स्विच्ड ओव्हर टू हायब्रिड्स. द यंगर्स generations of farmers thought I was crazy to ask for the desi variety as they called it. आणि त्यांनी सुचवल्याप्रमाणे मुंबईच्या बिझनेसमॅनने ज्यांनी त्यांच्या शेजारी जमीन घेतली होती, मोस्ट ऑफ द फार्मर्स इन अँड अराउंड
त्यांच्या लेखकाच्या शेतीच्या शेजारी असणारे जे शेतकरी आणि गावातील असणारे गावातील असणारे बरेचसे शेतकरी त्यांनी हे सगळेजण हायब्रीड या जातीकडे वाणाकडे वळालेले होते भाताच्या. द यंगर जनरेशन ऑफ फार्मर थॉट आय वॉज क्रेझी टू आस्क फॉर द देसी व्हरायटी. आणि तिथले असणारे तरुण शेतकरी आहेत ते, आणि त्यांना ज्यावेळेस विचारलं लेखकाने देशी व्हरायटीविषयी, त्यावेळेस ते वेड्यात काढू लागले लेखकाला. माय रेग्युलर व्हिजिट्स टू द विलेजेस अराउंड सर्चिंग फॉर अ गुड ट्रॅडिशनल व्हरायटी also did not yield any result and we were almost giving up hope. आणि त्यांनी दररोज व्हिजिट दिले लेखकाने वेगवेगळ्या गावाला त्या भाताचा पारंपरिक भात शोधण्यासाठी, त्याचा वाण शोधण्यासाठी, परंतु त्यांना त्याच्यातून काहीच आउटपुट मिळालेलं नाही. आणि शेवटी त्यांनी त्यांची आशा हे सोडून द्यायचं ठरवलं. आय डिसाइडेड टू गिव्ह इट वन लास्ट ट्राय अँड स्पोक टूच बबन्स फादर अँड सम अदर एल्डर्स. आफ्टर मेनीच मिनिंगफुल कन्व्हर्सेशन दे मेन्शन्ड द नेम ऑफ कसबाई. आणि त्यांनी ठरवलं लेखकाने की एक शेवटचा आपण चान्स घेऊया, शेवटचे आपण प्रयत्न करूयात. आणि त्यांनी बबनच्या फादरला त्यांच्याशी बोलायचं ठरवलं, त्यांच्याशी संवाद साधला. आणि काही जे असणारे जे एल्डर्स होते त्यांच्याबरोबर त्यांनी संवाद साधला. आणि त्यांच्याबरोबर मिनिंगफुल कन्व्हर्सेशन झाल्यानंतर त्याच्यामध्ये त्यांनी त्याच्यातून त्यांना कळालं की कसबाई नावाचं आहे ते वाण त्यांना लक्षात आलं. Kasbai is a traditional long-grained rice variety which has a distinct aroma, though much milder than basmati. कसबाई आहे हे एक पारंपरिक असणारे आणि लांब तांदळाचं असणारं जात आहे. आणि डिस्टिंक्ट अरोमा, अतिशय सुगंधी असणारा, बासमतीपेक्षा सुगंधी आणि चवदार असणारा तांदूळ आहे कसबाई. इट इज अ लॉंग ड्युरेशन क्रॉप अँड मोस्ट ऑफ द ओल्डर पीपल्स रिमेंबर्स ग्रोईंग इट इयर्स ॲगो. हा, आणि हे जे भाताचं पीक आहे ते त्याला जास्त कालावधी लागतो ते पीक घेण्यासाठी. आणि बरेचसे लोकांना आठवते की त्यांनी खूप वर्षापूर्वी हे पीक घेतलं होतं. बट दे ऑल शुक देअर हेड्स वेन आय आस्क देम्स अबाउट द सीड्स अँड टोल्ड मी दॅट इट हॅड डिसअपिअर्ड. ज्यावेळेस लेखकाने त्यांना विचारले की त्याचं बियाणे मिळालं का आपल्याला, त्यावेळेस त्यांनी प्रत्येकाने मान हलवली आणि त्यांनी सांगितलं की हे जे बियाणं आहे ते डिसअपिअर्ड झालेलं आहे, नामशेष झालेलं आहे. द टेल्स ऑफ कसबाई मेड अस मोर डिटरमाइंड टू गेट इट. आणि कसबाईची असणारी जी स्टोरी, कथा सांगितल्यामुळे त्यामुळे तर त्यांना अतिशय जास्त इच्छा झाली की ती कसबाई हे वाण मिळवण्यासाठी. वी डिसाइडेड दॅट इफ वी डीड मॅनेज टू गेट सम सीड्स दिस वूड बी अ ग्रेट राईस टू ग्रो. आणि त्यांनी असं ठरवलं की आपल्याला जर ते काहीशी थोडं बियाणे मिळाले तर आपण चांगल्या प्रतीचा असा राईस आहे तो वाढवू शकतो. आय थॉट दच गव्हर्नमेंट मे नो समथिंग अबाउट इट. अ विजिट टू द ॲग्रिकल्चर ऑफिसर वॉज एनलाइटनिंग. आणि त्यांनी विचार केला की हे गव्हर्नमेंटला माहीत असेल काहीतरी त्याच्याविषयी, म्हणून त्यांनी ॲग्रिकल्चर ऑफिसर्स यांना ठिकाणी विजिट दिली. आणि इट वॉज एनलाइटन. आणि ते ॲग्रिकल्चर ऑफिसर होते, त्या ऑफिसरांनाच त्या ठिकाणी माहीत नव्हतं. आणि त्यांनाच म्हणजेच गिव्ह ग्रेटर नॉलेज अँड अंडरस्टँडिंग, म्हणजे ते दुसऱ्याच ह्याच्याविषयी जास्त माहिती सांगायला लागले. त्यांना त्या कसबाई याच्याविषयी माहिती नव्हती. ही हॅड नॉट इवन हिअर ऑफ दिस राईस व्हरायटी. आणि त्या ऑफिसरने त्या व्हरायटीचं, त्या जातीचं असणारं जे पीक असतं हे त्याला माहीतच नव्हतं. ही सेड द विलेजर्स वेअर्स टेकिंग मी फॉर अ राईड अँड देअर वॉज नो राईस बाय धिस नेम. आणि त्यांना असं वाटलं की विलेजर्स आहेत ते त्यांना त्या ठिकाणी फसवत आहेत आणि अशा प्रकारचं
राईसच नाही असं त्यांनी डिक्लेअर करून सांगितलं. ही रॅटल्ड ऑफ द नेम्स ऑफ अ नंबर ऑफ लेटेस्ट हायब्रिड्स अँड इवन ऑफर टू गिव्ह मी सम ऑफ देम फ्री ऑफ कॉस्ट फॉर अ ट्रायल. क्रसिंग myself for wasting times with him, I moved on the next destination. आणि rattled say rattled means talked rapidly and at length. आणि ते जास्त अतिशय वेगामध्ये त्यांनी बरेचसे असणारे जे हायब्रिड्स वाहन आहेत त्याची नावं सांगितली आणि म्हणाले की याच्यापैकी तुम्ही कोणताही लावू शकता आणि तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट म्हणून ट्रायल म्हणून तुम्ही घेऊन जाऊ शकता मोफत. आणि अशा प्रकारे लेखक आहे ते स्वतःवरतीच त्या ठिकाणी शापित होऊन तिथून परत आपला वेळ फुकट गेला असं म्हणून ते त्यांच्या डेस्टिनेशनला परत पुढे गेले, नेक्स्ट डेस्टिनेशनला म्हणजेच पुढच्या ठिकाणी चौकशी करण्यासाठी गेले. दिस टाईम इट वॉज द आदिवासीज महामंडळs ॲट कसा which buys rice from the आदिवासी villagers on behalf of the government. आणि यावेळेस कुठे गेले लेखक? आदिवासी महामंडळ जे कसा या ठिकाणी, जे की त्या ठिकाणी आदिवासी असणारे जे गाव आहेत तिथला असणारा जो भात आहे ते शासनाच्या मार्फत त्या ठिकाणी खरेदी केला जातो. कसबाई डिड नॉट फिगर और इन देअर files a good indications why people did not grow it any more. आणि ज्यावेळेस त्यांनी शोध घेतला तर त्यांच्या फाईलमध्ये कसबाई नावाचा त्या ठिकाणी उल्लेखही नव्हता. आणि लेखक विचार करू लागले की लोक एवढ्या चांगल्या प्रतीचा असणार भात का लावत नाहीत, त्याची लागवड का करत नाही. द मार्केट इटसेल्फ डिड नॉट रेकग्नाइज द राईस, सो इफ यू ग्रीव इट यू वूड नॉट बी एबल टू सेल इट. आणि मार्केटमध्ये तर त्याची ओळखच नाही आणि जर का तुम्ही त्या ठिकाणी तो वाढवला तर त्या ठिकाणी तो विकलाही जाणार नाही असं त्याला तिथून सांगण्यात आलं. हावेवर द ऑफिसर्स इन चार्ज हिअर हॅड्स मोर नॉलेज ऑफ राईस अँड डिड रिमेंबर कसबाई बिईंग सोल्ड टू हिम अ फ्यू इयर्स ॲगो. आणि नंतर तिथला जे असणारा जे ऑफिसर आहे तो अतिशय हुशार होता आणि इन्चार्ज होता तो, आणि त्याला जास्त नॉलेज होतं भाताविषयी. आणि त्याला आठवलं की कसबाई आहे ते त्याच्या कारकिर्दीमध्ये काही वर्षापूर्वी त्याच्याकडे सोल्ड केलेला होता, विकलेला होता. सो वेन आय इन धानेवरी बबन and I started looking for Devhanda and found a graying old man wearing a cap sitting outside his house on a charpoy. आणि अशा प्रकारे ते परत धानेवारी या गावामध्ये गेले. बबन आणि बबन आणि लेखक दोघंजण त्या ठिकाणी देवहंडा या व्यक्तीकडे गेले आणि ते देवहंडा जे ओल्ड व्यक्ती होते आणि त्यांनी कॅप वेअरिंग केलेली होती. सिटिंग आउटसाईड हिज हाऊस ऑन चारपाय. चारपाय म्हणजे जी बाज असते त्या बाजावरती ते बसलेले होते. अँड्स एक्स सरपंच ऑफ द व्हिलेज he had acres of land, a huge house and a large family. After exchanging the usual pleasantries, we came to the topic of कसबाई. आणि ते होते ते त्या गावचे सरपंच होते आणि त्यांना बरेचसे असणारे असं जमीन होती आणि त्याच्यामध्ये असं मोठं असं घर होतं आणि मोठं कुटुंब होतं त्यांचं. आणि नंतर त्यांनी एक्सचेंजिंग युज्युअल प्लेझंटरीज वी केम टू टॉपिक ऑफ कसबाई. आणि त्यांनी पाहुणचार झाल्यानंतर नित्याचा ते कसबाई या टॉपिककडे वळाले. द मेअर मेन्शन ऑफ कसबाई अँड देवहंडास ड्रिफ्टेड इन टू द पास्ट. ज्यावेळेस कसबाईचा त्यांनी उल्लेख केला त्यावेळेस ते देवहंडा आहे ते भूतकाळात गेले. हिज आयज टर्न ड्रीमली
dreamy and with a tremble in his voice. He told us how the entire village at one time grew only kasbai. He said there was a time when people passing our village during lunch times would be forced to stop and ask for a meal. आणि ते ज्यावेळेस लेखकाने कसबाईचा उल्लेख केला त्यावेळेस देवहंडा हे भूतकाळात गेले आणि त्यांच्या डोळ्यामध्ये पाणी येऊ लागले आणि ते सांगायला लागले की पूर्ण गाव आहे ते कसं कसबाईचं पीक घेत होते आणि ज्यावेळेस शेजारून गावाहून चालणारा व्यक्ती असेल त्यावेळेस तो लंच टाईमच्या वेळेस जर चालला असेल तर तो कसा त्या वासामुळे त्या ठिकाणी थांबायचा, त्या ठिकाणी जेवण्यासाठी विचारत असायचा. द एंटायर एरिया would have this heady aromas hanging in the air as all the houses cooked the same rice. कारण त्यावेळेस घरामध्ये एकाच वेळेस सकाळचं सगळ्या घरामध्ये तोच कसबाईच भात आहे तो शिजत असायचा, त्यामुळे पूर्ण गावामध्ये सुगंध त्याच भाताचा असायचा. टुडे ही सेड नो one grew kasbai and everyone had shifted to growing the new hybrid varieties. आणि त्यांनी आज सांगितले की आज कोणीही कसबाई आहे हा भात पिकवत नाहीत आणि प्रत्येकजण आहे तो हायब्रिड या जातीकडे वळालेला आहे. He claimed he had to force himself to eat this rice that was so inspired. With the advent of irrigations, farmers were tempted to grow a second crop, and kasbai, being a long duration rice, was replaced by the shorter duration hybrids so that the harvest could be done earlier. आणि ते असे त्या ठिकाणी सांगतात की ते स्वतः त्या ठिकाणी he claimed he had to force himself to eat this rice that was so inspired. आणि ते म्हणतायत की त्यांना अशा प्रकारचा तो जो भात आहे त्यांना आता तो आवडत नाही हायब्रिड्स. तो त्या ठिकाणी म्हणजेच इन्स्पायर्ड मीन्स कंटाळवाणा असणारा जो भात आहे त्यांना आता खावा लागतो आहे ते म्हणतात. आणि जे विथ द ॲडव्हेंट ऑफ इरिगेशन म्हणजे सिंचनाची असणारी जी सोय त्यामुळे फार्मर्स आहेत ते काय करायला लागले त्या ठिकाणी टेम्पटेड टू ग्रो अ सेकंड क्रॉप. आणि त्यांना आता त्या ठिकाणी इच्छा व्हायला लागली की आपण दुसरं क्रॉप लगेच आपण काढू शकतो. अँड कसबाई आहे कसबाईला जास्त दिवस लागतं त्या राईसला. वॉज रिप्लेस्ड बाय द शॉर्टर ड्युरेशन हायब्रिड्स. आणि त्याच्याऐवजी कसबाईऐवजी जे संकरित असणारं जे हायब्रिड आहे ते जातीचं पीक त्या ठिकाणी लोक घेऊ लागले आणि ते लवकर येतं आणि कसबाई हे ते उशिरा पीक येतं. दिस एन्श्युअर्ड दॅट द फार्मर्स कुड टेक अप अ सेकंड क्रॉप. आणि त्याच्यातून त्यांना खात्री झाली लोकांना की आपण दुसरं क्रॉप त्या ठिकाणी घेऊ शकतो. आय आस्क्ड वाय he had shifted it. He was so unhappy with the hybrids. लेखकाने विचारले की तुम्ही का त्या ठिकाणी मग ते बदललं, म्हणजे कसबाई का सोडून दिलं पिकवायचं. त्यावेळेस नो वन फोर्स्ड हिम्स टू डिड दे. He smiled and replied that their fields did not have fence, and once the harvest was over, the cattle were released into the fields. If my field alone has kasbai, it will be a treat for the cattle, he explained. आणि त्यांनी सांगितलं की कोणीही माझ्यावरती दबाव टाकला नाही की त्या ठिकाणी त्यांनी हसत उत्तर दिलं की त्यांना विचारलं की तुमच्यावरती कोणी दबाव टाकला काय, तुम्ही कसबाई सोडून त्या ठिकाणी हायब्रिड्स पिकवा म्हणून. त्यावेळेस त्यांनी उत्तर दिले की हसत कोणीही त्यांच्यावर दबाव टाकले नाही, कारण त्यांच्या शेतीला कुंपण नव्हतं. आणि ज्यावेळेस हायब्रिड्स त्या ठिकाणी पीक आहे ते लवकर निघून जातं आणि त्यावेळेस फील्डमध्ये शेतीमध्ये सगळे जे गुरं आहेत ते चारण्यासाठी सोडली जातात. आणि ते म्हणाले की जर माझ्या एकट्याकडे कसबाई असेल तर हे आहे ते लॉंग टाईम असल्यामुळे तिथं सगळे गुरं त्या ठिकाणी गुरांसाठी माझी जमीन आहे ती माझं जे पीक असेल ते मेजवानीच असेल असं त्यांनी उल्लेख केला. Sometimes we have to fall in line
with the community. He lamented, hybrids needs more water, fertilizers and pesticides. He said that yield were goods initially, but of late has reduced a lot. आणि ते सांगतात की sometimes we have to fall in lines with the community. कम्युनिटी म्हणजे जमातमध्ये, समाजामध्ये त्यांना लाईनमध्ये उभारावं लागतं. ही लॅमेंटेड म्हणजे ते दुःखी होऊन त्या ठिकाणी सांगत आहेत आणि म्हणतात की हायब्रिड्स नीड्स मोर वॉटर. हायब्रिडला जास्त त्या ठिकाणी पाणी लागतं, फर्टिलायझर्स खते लागतात आणि पेस्टिसाइड्स कीटकनाशक सुद्धा लागतात. ही सेड दॅट एल्ड वेअर्स गुड इनिशियली बट ऑफ लाईट हॅड्स रिड्युस्ड अ लॉट. आणि त्यांनी सांगितलं की सुरुवातीला हायब्रिड या जातीचं जे उत्पन्न आहे ते जास्त असतं, परंतु शेवटी ते कमी होतं. बिसाइड्स ही सेड दॅट इच इयर they had to increase the quantity of urea and pesticides they used. आणि त्यांनी अजून त्याशिवाय सांगितलं की त्यांना जे दरवर्षी ते जे वापरतात त्याच्यामध्ये त्यांना युरिया आणि पेस्टिसाइड्स जे कीटकनाशक आहे जास्त त्याचं प्रमाण वापरावं लागलं. इट वॉज ॲज इफ द न्यूअर हायब्रिड्स हॅड अँड insatiable appetite for chemicals. He told us that even when there were flash floods in the 60s, Kasbai had stood its grounds. He fondly remembered how the rice was still standing when they all returned to the village after the flood had receded. Such was the strength of the rice, but look what we have done, he rude. आणि त्यांना आठवतं ते सांगतात की ज्यावेळेस ते 60मध्ये 60sमध्ये ज्यावेळेस त्यांच्या गावामध्ये फ्लड आला होता, म्हणजेच महापूर आला होता, त्यावेळेस हे जे पूर्ण जे जमीन आहे ते कसबाईची जे भाताचं पीक आहे ते सगळं पूर्ण पाण्याखाली फ्लडमध्ये गेलं होतं. आणि ज्यावेळेस ते सगळं त्यांना आठवतं की ज्यावेळेस हे सगळे माघारी आले फ्लड ओसरल्यानंतर, त्यावेळेस ते हे रिमेंबर हाऊ द राईस वॉज स्टील स्टँडिंग, कसा अजून ते मजबूत होता, कसा तो उभा राहिलेला होता, अजून त्यांना ते आठवतंय. सच वॉज द स्ट्रेंथ ऑफ द राईस, कारण ही अशी मजबूती होती त्या पिकामध्ये, भातामध्ये. बट लुक व्हॉट वी हॅव डन, ही रूड. आणि त्या ठिकाणी ते म्हणतात की रूड मीन्स पश्चाताप करतात आणि ते म्हणतात की बघा आपण आता काय केलेलं आहे ते. ॲज ही वेंट ऑन रेमिसिंग about the rice, we gently guided him back to the region for our visit. The Kasbai seeds. He was sure that there was not a single villager in this area who would have the seed of Kasbai. आणि ज्यावेळेस he as he went on Reminding means remembering a story about a past event. ज्यावेळेस ते भूतकाळाविषयी आठवत होते त्या भाताच्या, त्यावेळेस त्यांनी हळूवारपणे लेखकाने ते का भेटीला आले त्याचं रिझन त्यांनी हे केलं आणि कसबाई सीड्स याच्याविषयी त्यांनी विचारलं. ही वॉज शुअर दॅट, आणि त्यांना खात्री होती की त्या व्यक्तीला की या गावामध्ये कोणीही जवळपास त्या ठिकाणी अशा कसबाईचं सीड त्यांच्याकडे नसणार आहे. अकॉर्डिंग टू हिम द ओनली पीपल हू स्टील ग्रीव इट वेअर द आदिवासी इन hamlet at the foothills of the mountain in the next village आसारवरी. आणि त्यांनी सांगितलं की हे फक्त जे आहे आदिवासीच लोक त्या ठिकाणी जवळ असणारे जे गाव आहे, जे पुढं असणारे गाव आहे जे आसारवरी, या ठिकाणी ते आदिवासी लोक तेवढे घेत असतील असं त्यांनी ठामपणे सांगितले. वी बाईड farewell to Devhanda who loving blessed us and said,
महालक्ष्मी दच लोकल गॉडेसेस विल गिव्ह यू द सीड्स ऑफ कसबाई. आणि नंतर तिथून त्यांनी निरोप घेतला देवहंडाचा, आणि तिथून ते देवहंडाचा निरोप घेऊन जात असताना देवहंडाने त्यांना आशीर्वाद दिला की तुम्हाला कसबाई, महालक्ष्मी तुम्हाला आशीर्वाद देऊ गॉडेसेस, की तुम्हाला कसबाई हे सीड मिळवू देत. इन असारवरी विलेज we asked the serpents to the help us as we were not very fluent with the local dialect. आणि आसारवरी या गावामध्ये त्यांनी तिथले असणारे जे सरपंच आहेत त्या सरपंचांना मदतीसाठी त्यांनी घेतलं. आणि कारण ते काय, त्यांना आदिवासी भाषा त्यांची लोकल डायलेक्ट आहे ती जमत नव्हती लेखकाला. ही सेंट हिज असिस्टंट जीवन्स विथ अस इन टू द हिल्स. आणि त्या टेकडीमध्ये त्या गावामध्ये त्यांच्याबरोबर लेखकाबरोबर त्या सरपंचाने त्यांचा जो असणारा जो सहकारी आहे जीवन नावाचा त्यांना पाठवलं. आफ्टर अ हाफ आवर वॉक थ्रू दिस व्हेजिटेशन क्रॉसिंग न्यूमरस स्ट्रीम्स अँड ditches and scrambling rocks and gravel, we reached the sleepy hamlet of बोरीपाडा. आणि शेवटी ते बऱ्याचशा दऱ्याखोऱ्यातून झाडातून झुडपातून आल्यानंतर ते कुठं बोरीपाडा या ठिकाणी पोचले. देअर वेअर जस्ट टूच रामसकल हाऊसेस इन फ्रंट ऑफ अस अँड वी वंडर्ड इफ दिस वॉज द राईट प्लेस. आणि त्यांच्या पुढं फक्त रामसकल इन अ स्टेट ऑफ सेव्हरर डिस्पेअर. आणि त्या ठिकाणी फक्त त्यांच्या पुढं 2-3 हाऊस दिसले त्यांना, रामसकल हाऊसेस. अ wrinkled old woman sitting before one of the house looked at us with curiosity. आणि त्या एका घराच्या समोर त्या ठिकाणी एक वयस्कर असणारी जी स्त्री आहे ती बसलेली आहे, आणि जी की तिच्या चेहऱ्यावरती सुरकुत्या पडलेल्या आहेत. ॲज वी अप्रोच्ड हर वी सिग्नल्ड टू जीवन टू आस्क द क्रुशियल क्वेश्चन. आणि ज्यावेळेस ते जवळ पोचले त्यावेळेस त्यांनी सिम्बॉलिक लँग्वेजमध्ये जीवनला सांगितले की प्रश्न विचारा तिला. सी स्मटर्ड इन अ रिप्लाय अँड वी लुक्ड ॲट जीवन फॉर अ क्विक इंटरप्रिटेशन. आणि तिनं काहीतरी पुटपुटलं आणि नंतर लगेच ते जीवनकडे बघाले आणि त्यांचं इंटरप्रिटेशन ऐकण्यासाठी, भाषांतर ऐकण्यासाठी. ही ब्रोक इन टू अ स्माईल अँड इन्फॉर्म्ड अस दॅट सी did have the rice and wanted to know who were and why we wanted it. आणि त्यांनी लगेच सांगितलं की तो हसत सांगितलं त्यांनी की ती म्हणते की तिच्याकडे राईस आहे, भात आहे, आणि ती म्हणते की तुम्ही कोण आहात आणि तुम्हाला कशाला राईस पाहिजे. इट वॉज अ डिफिकल्ट टास्क टू कीप अ स्ट्रेट फेस अँड आय हॅड टू कंट्रोल अ स्ट्रॉंग डिझायर्स टू हग हर. आणि ते डिरेक्टली लगेच त्यांचे फिलिंग्ज आहेत लेखकाच्या ते त्यांच्याशी हे करू शकत नव्हते, शेअर करू शकत नव्हते, कारण त्यांना त्यांची लँग्वेज येत नव्हती. आणि त्या ठिकाणी त्यामुळे त्यांना एवढी इच्छा झाली लेखकाला की हे कसबाई हे सीड मिळाल्यानंतर असं वाटत होतं की त्या वयस्कर स्त्रीला आपण मिठीतच घ्यावे असं लेखकाला वाटत होतं. आफ्टर सर्चिंग फॉर मंथ्स वी हॅड फाउंड द इल्युजिव्स कसबाई. आणि डिफिकल्ट टू फाइंड, कॅच ऑर अचीव, म्हणजे जे अशक्य आपण ते कठीण होतं शोधण्यामध्ये, असा त्यांनी जो भात आहे तो कसबाई तो शोधलेला होता. किती सर्चिंग फॉर मंथ्स, 1 महिनाभर ते शोधत होते. वी एक्सप्लेन टू हर दॅट वी वेर फ्रॉम स्पेट नियर बाय अँड वी नीडेड टू सीड टू ग्रो इट. आणि त्यांनी सांगितलं की आम्ही जवळच्याच असणार पेट या गावामधील आहोत आणि आम्हाला त्या ठिकाणी पेरण्यासाठी बियाणे पाहिजे. वी आस्क्ड फॉर 10 kilograms ऑफ राईस सिमटर्ड अँड स्कोल्ड. आणि त्यांनी लेखकाने विचारलं की त्यांना 10 किलो असा राईस पाहिजे, 10 किलोग्रॅम. त्यावेळेस ती पुटपुटली
Jivan interpreted that she had never heard of pet village and also did not have a weighing scale. आणि त्यांनी सांगितलं जीवनने की लगेच भाषांतर करून की ते त्या वयस्कर स्त्रीने आतापर्यंत पेट हे गावाचं नाव ऐकलेलंच नव्हतं आणि तिच्याकडे वजनासाठी काटा नाही. सी वॉज विलिंग टू गिव्ह द सीड्स ओनली इन अ बास्केट आणि ती तयार आहे की ती बास्केटमध्ये सीड देण्यासाठी, टोपली भरून सीड देण्यासाठी. वी आस्क्ड फॉर अ सिंगल बास्केट ऑफ राईस अँड जीवन टोल्ड अस टू पे हर समथिंग. आणि त्यांनी सांगितले की आम्हाला एक टोपलीभर बियाणं द्या आणि जीवनने सांगितले त्यांना पैसे द्या, थोडंसं म्हणजे काहीतरी पैसे द्या. पे हर समथिंग. आय हँडेड ओव्हर a 100 rupee note, and for the first times in the last 10 minutes her face broke into a smile. She nodded her head in approval. आणि लेखकाने 100 रुपयाची नोट दिली आणि पहिल्यांदाच ते आतापर्यंत 10 मिनटं झाली होती त्यावेळेस तिच्या चेहऱ्यावरती आनंद नव्हता ते बोलत असताना आणि आता तिला त्या 10 मिनिटामध्ये आता पहिल्यांदाच ती हसलेली आहे आणि तिच्या चेहऱ्यावरती हसू फुटलेलं आहे आणि तिनं होकारार्थी अशी मान डोलावलेली आहे. ॲज वीज वॉक्ड बॅक अगेन्स्ट द फेडिंग सनसेट, leaving behind a smiling old lady, I couldn't help but wonder that here, nestling in the foothills of an unknown mountain, away from the hustle and bustle of the road or the city, were the real people of India. आणि लेखक म्हणतात की परतीच्या वाटेवर सूर्यास्ताच्या पार्श्वभूमीवर त्या वृद्ध स्त्रीचा हसरा चेहरा मागे सोडून जाताना माझ्या मनात विचार आला, इथे एका अज्ञात डोंगराच्या पायथ्याशी शहराच्या आणि रस्त्याच्या गजबज गोंगाटापासून दूर भारताची ही खरी जनता नांदते आहे आणि हेच ते लोक आहेत ज्यांनी आपल्या भूमातेची संपन्न जैवविविधता अजूनही जपलेली होती. These were the people who still held on the rich biodiversity of our land and no one even cared about them. आणि त्याच्याविषयी कोणी सुद्धा त्या ठिकाणी काळजी घेत नाही. ही जैवविविधता अशा लोकांनी जपलेली आहे. दे हॅड नेव्हर हिअर्ड ऑफ हायब्रिड्स, फर्टिलायझर्स ऑर पेस्टिसाइड्स. त्यांनी आतापर्यंत कधीही त्या ठिकाणी हायब्रिड्स त्याचा ऐकलेलं नाही किंवा जे फर्टिलायझर्स खते, रासायनिक खते असतील, जी कीटकनाशक नाही ते ऐकलेले नाहीत. दे जस्ट ग्रीव देअर राईस अँड एट व्हॉट दे गॉट. आणि ते फक्त त्यांचं ते पीक कमवतात आणि पीक पिकवतात आणि पोट भरतात. द ओल्ड लेडी वी मेट हॅड प्रोबेबली नेव्हर लेफ्ट बोरीपाडा. आणि ज्या स्त्रीला भेटलो, वृद्ध स्त्रीला, बहुधा ती बोरीपाडा सोडून कुठंच गेली नसावी. हर वर्ल्ड वॉज unspoilt by progress and for once I was grateful for that. आणि तिचे विश्व प्रगतीपासून अबाधित होते आणि एवढ्याच करता मी कृतज्ञ होतो, असं व्यंकट अय्यर म्हणतात.